हा बघा, हलक्या हाताने मी सोयाबीनचा आपला पुलाव ढवळून घेते बघा. थोडासा गरम गरम आहे आणि ह्याचे दाणे दाणे कसे हे बघा, एकदम सुटसुटीत झालेला आहे. ह्याची अजिबात फोडणीचा भात किंवा खिचडी झालेली नाही आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. 4-5 माणसांसाठी जर तुम्हाला झटपट जेवण बनवायचं असेल तर हा सोयाबीनचा पुलाव नक्कीच तुमच्यासाठी चांगला पर्याय असू शकतो. त्यासाठी तुम्हाला 4-5 ट्रिक्स फॉलो करायचे आहेत. त्या मी तुम्हाला रेसिपी बनवता बनवता सांगणार आहेत. चला परत किचन मध्ये जाऊया व्हेज पुलाव सोयाबीनचा बनवण्यासाठी. हे 3 वाटे हे तांदूळ घेतलेत, बासमती तांदूळ घेतलेत. जुने बासमती घ्यायचे, नवीन घेतले ना तर भात चिकट होतो, जुन्याचा भात मस्त सुटसुटीत होतो. आणि त्याच मापाने मी हे सोयाबीनचे छोटे छोटे चंक्स घेतले. हे मी 2 वाटी घेतले. तुम्हाला हवे तर कमी जास्त करू शकता, पण सोयाबीन राईस आहे तर जास्त असलेले चांगले दिसतात. आणि हे फोडणीसाठी आहे. हे 2 बारीक चिरलेले कांदे पातळ पातळ आणि 3 टोमॅटो. त्याच्यानंतर ह्या 5 आहेत ना आपलं लवंग आहे, आणि हे काळी मिरी 7-8, आणि हे तेजपत्ता आणि थोडीशी ही दालचिनी. हे मी तुम्हाला थोडक्यात साहित्य दाखवले जे फोडणीला देण्यासाठी महत्त्वाचं असतं. ह्याच्याबरोबरचे जे मसाले आहेत ना ते मी तुम्हाला जेव्हा फोडणीला घालत असेल ना हा आपला सोयाबीन पुलाव राईस, त्यावेळेला मी तुम्हाला दाखवते एक एक करून. चला आता करूया सुरुवात. आपण सोयाबीन पुलावसाठी हा जो बासमती राईस घेतलेला आहे ना तो आपल्याला चांगला स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार, ह्याच्यातला जो स्टार्च वगैरे असतो ना आणि ह्याच्यावर पावडर वगैरे मारलेले असतात त्या निघून जातात. स्टार्च निघून गेल्यामुळे काय होतं माहिती आहे, सोयाबीन राईस मस्त सुटसुटीत होतो. आता आपले हे बासमती तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून झालेत. चला आता आपण हे तांदूळ 30 मिनिटं भिजत ठेवूया. आता हे सोयाबीन मध्ये 2 प्रकार असतात. एक मोठा प्रकार पण असतो आणि हा जो मी घेतलाय तो छोटा प्रकार असतो. जर तुम्हाला मोठ्या प्रकारचे सोयाबीन वापरायचे असतील ना तर त्याचे तुकडे करून 2-3 तुकडे करावे लागतात. आता हे छोटे जे सोयाबीन आहेत ना ते सोयाबीन पुलावसाठी खूप छान असतात, कारण याचे तुकडे करावे लागत नाही आणि हे लागतातही छान. तर तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला थोडंसं एकदा मी स्वच्छ पाण्याने धुते बस, आणि आता त्याला भिजत ठेवते. आता ह्याला पण आपण सोयाबीन चंक्स आहेत ना त्याला 10 मिनिटं भिजत ठेवूया म्हणजे हे व्यवस्थित शिजतील. आता आपली 30 मिनिटं झालेली आहेत. तांदूळ मस्त भिजलेले आहेत. सोयाबीन हे बघा असे वर आले फुगून पाण्यात भिजले की. आणि आता ही फोडणीची सगळी तयारी झाली. आता मी तुम्हाला एक एक गोष्ट फोडणीला देताना सविस्तर सांगते, कारण मगाशी ते सगळं साहित्य एकदम मला जमत नव्हतं. मसाले पण आहे, हा माझा मसाल्याचा डब्बा आहे, आणि त्याच्याबरोबर एक स्पेशल मसाला आहे जो मला खूप आवडतो. तुम्ही पण तो वापरून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर करूया सुरुवात. आता देते मी फोडणीला. आपलं भांडं चांगलं तापलेलं आहे. आता हा एक पळी पूर्ण तेल मी फोडणीला घालून घेते. ह्याच्याबरोबर मी 1 चमचा तूपही वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप वापरा, नको असेल तर नका वापरू, पण तूप घातल्याने ना पुलाव छान लागतो. हे जे 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ना ते घालून घेऊया फोडणीला. आता कांदे करपतील म्हणून लगेच ढवळून घ्यायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा. हा कांदा आपल्याला चांगला बरिस्ताला करतो ना, बिर्याणी राईस जेव्हा आपण करत असतो तेव्हा बरिस्ता बनवतो ना, तेवढा आपल्याला हा कांदा व्यवस्थित लालसर फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला टमाटर आणि कांदा करपू नये आणि ते व्यवस्थित शिजावे, ह्याच्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट करते, ती म्हणजे आपलं हे थोडंसं मीठ घालून घेते. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो एक जीव लवकरात लवकर होतं, नाहीतर खूप उशीर लागतो आणि आपल्याला झटपट पुलाव करायचा आहे की नाही. आता आपण घालूया आपली थोडीशी अद्रक लसूण पेस्ट. ती सुद्धा आपल्याला आता कांदा आणि टोमॅटो बरोबर व्यवस्थित ढवळून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. हा आपला एक तेजपत्ता, थोडीशी दालचिनी आणि काळी मिरी आणि लवंग. आणि हे जे काजू घेतले मी, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही घेऊ शकता, ते मला आवडतात. आणि आता ते सुद्धा मी असं पटापट ढवळून घेते आणि ह्याच्याबरोबर ना फोडणी करपेल म्हणून मी आता बाकीचे मसाले घालते. थोडीशी चिमूटभर हळद,
त्याच्यानंतर हा आपला गरम मसाला, त्याच्यानंतर जिराची पावडर आणि आपला हा लाल तिखट कश्मीरी कलरसाठी मसाला थोडासा आणि आपलंही थोडीसा मालवणी मसाला. मला व्हेज बिर्याणीचा कुठलाही प्रकारचा पुलाव करताना हा जो मॅगीचा रेडीमेड मसाला येतो ना, तो घातल्यानंतर जी चव येते ना ती एक नंबर वाटते. म्हणून तुम्ही सुद्धा यावेळेला जर कुठलाही पुलाव मसाला करत असाल किंवा स्पेशली हा सोयाबीन पुलाव करत असाल ना, तर अर्ध पॅकेट मॅगी मसाला घालून बघा, तुम्हाला पण कळेल की चव कशी वाढते. आणि आता हे बघा, हे सगळं मसाले आपल्याला तेलामध्ये आणि तुपामध्ये परतून घ्यायचे. आता ह्या चमच्याला ठेवूया थोडंसं बाजूला आणि आपले सोयाबीन घालूया. हे बघा, सोयाबीन घालताना ना ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं भिजल्यामुळे, हे बघा डबल झाले आहेत ना, हे बघा हे पाणी असतं, हे आपल्याला काढून टाकायचं असतं. त्याच्यासाठी काय करायचं, हे दोन्ही हातामध्ये असे पिळून घ्यायचे. बघा खाली तुम्हाला जे एक्सेस पाणी म्हणतात किंवा जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे सोयाबीन आहेत ना ते असे पिळून घ्यायचे एक एक करून आणि आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आपल्याला हे सोयाबीन जे आहेत ना ते वाफेवर किंवा थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे, कारण हे करपतील ना जर पाणी जरा पण वापरलं नाही तर. आणि सोयाबीन शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि वर ताटामध्ये सुद्धा पाणी ठेवूया, म्हणजे ते आपल्याला जेव्हा आपण भात घालू ना तेव्हा ते पाण्याचा वापर करता येईल. तर मी ह्याच्यामध्ये जरासं पाणी घालते, जास्त नाही, शिजण्यापुरती. हे बघा, असं मी ताट घेतलंय ज्याच्यामध्ये पाणी व्यवस्थित राहील. जर तुम्ही असं बारीक असं ताट घेतलं ना तर त्याच्यामध्ये हे पाणी राहत नाही, म्हणून जेव्हा वाफेवर कुठलीही गोष्ट शिजवायची असेल ना तेव्हा असं खोलगट ताट घ्यावं. आता आपण बघूया. हे बघा, आपले सोयाबीन जास्त नाही शिजायला द्यायचे, आपल्याला थोडेसे कच्चे ठेवायचे, कारण आपल्याला परत ह्याच्यामध्ये भात घालून हा सोयाबीन पुलाव राईस आपल्याला शिजवायचा. हे बघा झालं, पाणी आटलेलं आहे. बासमती राईस भिजत घालताना घातलेलं होतं ना ते आता आपण काढून घेऊया. जेवढं होईल तेवढं शक्य काढून घ्यायचं. चला झालं बघा. आता हे बघा, हे तांदूळ मी घालून घे. तांदूळ घातल्यानंतर ना आपल्याला हलक्या हाताने, जास्त नाही, नाही तर बासमती तांदूळ तुटतील, मग हलक्या हाताने असं ढवळून घ्यायचं. हे बघा, सगळे तांदूळ आता मी घालून घेते. आता आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, ती महत्त्वाची गोष्ट असते हा, नाही तर आपला जो पुलाव राईस आहे ना तो काय होतो माहिती आहे तुम्हाला. माझी ताई बोलते, मी एकदा पुलाव राईस बनवायला गेली आणि तो झाला चिवचिवीत. तो बोलते, तू नक्की पुलाव राईस केलाय की फोडणीचा राईस. तर म्हणून ह्याच्यात जे पाणी असतं ना ते महत्त्वाचं असतं. आता बासमती तांदूळ जर तुम्ही वापरत असाल ना तर पाण्याचं जे आपलं प्रमाण असतं ना, 2 वाटी बासमती तांदूळ तर 2 वाटी पाणी. आणि जर तुम्ही रोजचे वापरणारे तांदूळ वापरत असाल तर तुम्हाला तो त्याचा बरोबर अंदाज असतो. तो काय मला सांगायची गरज नाही, कारण मी कोलम राईस वापरते ना, तर 1.5 वाटी जर तांदूळ असतील तर त्याला मी 4 वाटी पाणी वापरते. आता तुमचा अंदाज काय तो खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, आता थोडं मी जे ताटात शिजवायला पाणी ठेवलेलं तेच पाणी मी घालते, माझा अंदाज आहे. आणि त्याच्याबरोबर घालून घेऊया चवीसाठी मीठ. अगोदर आपण मीठ घातलेलं म्हणून आता मी कमीच मीठ घालते. आता आपल्याला जास्त काही करायचं नाहीये, ह्याला 10-15 मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. आपला पुलाव 10 मिनिटांमध्ये तयार होणार. आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया आपला सोयाबीन पुलाव तयार झाला आहे की नाही. चला आता आपण बघूया. हा बघा, शिजलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते पाहिजे तर. हे बघा, असं घ्यायचं हातात तांदूळ आणि हे तांदूळ असे मोडून बघायचे. बघा, आपला सोयाबीन पुलाव राईस तयार आहे. आता मी खालून गॅस बंद करून ठेवते आणि हा पुलाव आता आपल्याला 10 मिनिटं असाच ठेवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं माहितीये तुम्हाला, माहितीये कुकरमध्ये जर आपण भात शिजवला आणि लगेच कुकर उघडला तर तो भात कसा होतो, चिवचिवीत. बरोबर उत्तर. तसं पण ह्या पुलावचं आहे. जर आता मी याला 10 मिनिटं ठेवला ना तर ह्यातलं जे पाणी असतं ना ते निघून जातं आणि हा भात एकदम सुट्टा सुट्टा, म्हणजे हिंदीमध्ये बोलतात ना एकदम खिले खिले. तर ह्याची ही ट्रिक आहे. हा बघा माझा सोयाबीनचा पुलाव एकदम असा खळखळीत झालेला आहे, कुठेही याची खिचडी झालेली नाहीये. जसं पुलाव बनवते ना बहुतेक वेळेला होतं. हा बघा, एक एक दाणा याचा वेगवेगळा दिसतोय, तुम्हाला पण जाणवत असेल आणि खायची इच्छा तर होतच असेल. 4-5 माणसांसाठी जर तुम्हाला झटपट जेवण बनवायचं असेल तर हा सोयाबीनचा पुलाव नक्कीच तुमच्यासाठी चांगला पर्याय असू शकतो.
असा हा सोयाबीनचा झटपट होणारा पुलाव, एक एक दाणा ह्याचा वेगवेगळा झालेला आहे, कुठेही याची खिचडी झालेली नाहीये किंवा पुलाव भात सुद्धा झालेला नाहीये आणि होतोही झटपट एकाच भांड्यामध्ये। असा हा तुम्ही नक्की करून पहा आणि खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा कसा झाला आणि तुम्हाला कसा वाटला। थँक्यू, धन्यवाद। आणि हो, जाता जाता परब किचन पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हेल्दी थंडीच्या दिवसामध्ये जे काही सगळं आरोग्याला आरोग्यदायी आहे तेच खात राहा।